चिपळूणमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण हे वाढलेलं पाहायला मिळतंय। ते काही कमी होताना पाहायला मिळत नाहीये। चिपळूणमध्ये गुन्हेगारीचे प्रमाण घडणाऱ्या घटना ह्या वाढताना पाहायला मिळतायत। चिपळूण शहरातील बहादूर शेख चौक येथे एकानं सलून व्यावसायिकाच्या कानावरती सुरा मारून त्याला जखमी केलंय। या प्रकरणी चिपळूण पोलिसांनी मुजफ्फर मुजीवर रहमान पठाण वय वर्ष 56 याला तात्काळ अटक केली आहे। ही घटना दिनांक 24 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास गणी पॅलेस बहादूर शेख नाका येथे घडलेली आहे। याबाबतची फिर्याद राकेश रमेश चव्हाण राहणार दळवटणे यांनी चिपळूण पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे। राकेश चव्हाण हे आपल्या सलूनमध्ये काम करत असताना पठाण येथे आला आणि माझी गाडी तुम्हीच पंक्चर केली असं बोलून शिवीगाळ करू लागला आणि मासे कापण्याचा सुरा घेऊन तो अंगावर धावला आणि चव्हाण यांच्याशी बाचाबाची करून डाव्या कानाच्या मागील बाजूस सुरा मारून त्यांना जखमी केलंय। यामध्ये राकेश चव्हाण हे गंभीर जखमी झालेले असून या प्रकरणी चिपळूण पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि या सगळ्या प्रकारचा तपास चिपळूण पोलीस करत आहेत। कोकण कट्टा लाईव्ह, चिपळूण।